नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही राईड होणार आहे मुंबई ते नाशिकची. त्याच्या आधी आपण जाणार आहे शिर्डीला. शिर्डीवरून आपण नेक्स्ट डे जाणार आहे नाशिकला. तर थोडाफार नाशिक फिरणार आहे. नाशिकमध्ये स्पेशली आपण फिरणार आहे पांडवलेणी. तर मित्रांनो, राईडला सुरू करूया. मित्रांनो, सकाळपासून नाश्ता केला नव्हता म्हणून नाश्ता करायला थांबलो होतो. ठाण्यापासून ते भिवंडी रोड पूर्ण जाम आहे, ट्रॅफिक जाम आहे. कंटाळा आला गाडी चालून कारण एवढं ऊन झालं आहे. ऑलमोस्ट 10 वाजले असल्यामुळे भरपूर ऊन आहे. त्यामुळे आम्ही इथे थांबलो होतो शिवसागर हॉटेलजवळ. भिवंडीपासून थोडं पुढे आल्यानंतर वडपे गावाच्या थोडं पुढे शिवसागर हॉटेल आहे, तिथे आम्ही थांबलो होतो नाश्ता करायला. मित्रांनो, कसारा काढायच्या थोडा आधी आपण एक ब्रेक घेतला होता. 12:30 वाजले, खूप ऊन लागले म्हणून थोडासा ब्रेक घेतला होता नाश्त्यासाठी. आणि इथे थोडंफार आपल्या बाईकचं चेक करत होतो, हवा बरोबर आहे की नाही. तर हवा पण भरून घेतली. मित्रांनो, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्हाला सांगतो, ही मी बाईक घेतली होती जुलैमध्ये 2022 एक्सपल्स 200 4V मुंबईवरून. मित्रांनो, आता आपण आहे सिन्नर नाशिक हायवेवरती. हा हायवे एकदम स्मूथ आहे, जरा पण खड्डे नाहीत हायवेवरती. तुम्ही 200-250 स्पीडने पण तुमची गाडी चालू शकता, म्हणजे तेवढी पॉवर असेल तुमच्या गाडीमध्ये तर ऑफकोर्स. आणि रस्ते खूप छान आहेत. अजून मला वाटतं 1 ते 1.5 तासात आपण पोहोचू शिर्डीला. मित्रांनो, जेवणासाठी थोडा एक ब्रेक घेतला होता. पण जो शिर्डीमध्ये एंटर केलेला आहे, समोर मंदिर आहे. मित्रांनो, 4:30 ते 5पर्यंत आपण पोचलो शिर्डीमध्ये. त्याच्यानंतर थोडा वेळ आपण स्नॅप घेतला आणि त्याच्यानंतर आंघोळ करून आपण आलो दर्शनाला साईबाबाच्या. तर दर्शन करून झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, नाशिकच्या पांडवलेणी लेणी पाहून स्थापत्यकलेच्या कोणत्याही चाहत्याला आनंद होईल. लेणी डोंगराच्या पठारावर असलेल्या पांडवलेणी गुंफा 2000 वर्षापूर्वीपासून अधिक जुन्या आहेत. 24 लेणी जैन सम्राटांनी निर्माण केल्याचे समजलं जातं. येथे जैन संत मणिभद्रजी, अंबिकादेवी आणि तीर्थकर ऋषभदेव यांचे वास्तव्य होते. बुद्ध शिल्पांसह जैन धर्मातील शिलालेख आणि कलाकृती येथे आहेत. गुंतागुंतीच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये मोठमोठे खडक कोरलेले आहेत. मित्रांनो, पांडवलेणी, ज्यांना पांडुलेणी, नाशिक लेणी म्हणून ओळखले जाते, या ऐतिहासिक लेणी आहेत, ज्या महाराष्ट्रातील नाशिकच्या मध्यभागी दक्षिणेस सुमारे 8 किलोमीटर अंतरावर त्रिवश्वी टेकडीच्या टेबललँडवर वसलेल्या आहेत. इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकापासून इसवी सनाच्या 2ऱ्या शतकाच्या दरम्यान अनेक गुफा बांधल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला पांडवलेण्यांबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता.